शेळ्यांची विक्री ही आपण आपल्या लोकल मार्केटला केली तर थोडेसे तोटे जास्त होतात आणि आपण आपलं स्वतः मार्केट तयार केलं तर त्याचे फायदे जास्त होतात. परंतु सगळ्यांचं मार्केटिंग करणं त्याच्यासाठी मेहनत लागते. 2-3 वर्ष डुबावं लागतं त्यामध्ये, 2-3 वर्ष घासावं लागतात आणि तरुण वर्ग त्यासाठी तयार नाही. तरुण वर्गाला काय आज ₹1,00,000 घातले की उद्या लगेच ₹1,25,00,000 झाले पाहिजे. मित्रांनो असं होत नाही. याला आज पेरा, उगवल, प्रतीक्षा करा. कारण याच्यात संयम बडी चीज आहे. संयम लागतो व्यवसायामध्ये. तुम्हाला लगेच लगेच उत्पन्न हवं मिळणार नाही. त्यामुळं व्यवसायामध्ये संयम ठेवा. उत्पन्न चांगलं मिळेल आणि तुम्ही 100% या व्यवसायामध्ये चाल करत राहा. वजिरासारखे चला. वजिरासारखी चाल ठेवा. तुम्ही या व्यवसायामध्ये सक्सेसमध्ये एक दिवस गेले जाल हा माझा शब्द आहे.